तर आता बाचेगावमध्ये आलो तर आम्ही फायनली इकडूनच आपल्या गाव याचा रस्ता आहे. हे बाचेगावमध्ये आपलं शेती तर आपली बाचेगाव म्हणजे इका ही जी हे जे आहे का हे तुम्हाला दाखवले का रस्ता ते आपल्या याच्याकडे जातो कशाकडं वावराकडे जातो. तर बघा तुम्हाला दाखवा लागले म्हणलं चला तुम्हाला दाखवते गावाचे गावाकडचे घरं दा बाग बघत दाखवते कसं आहे कसं नाही. बुकू नको भाई मेरे को मैं इधर जाए देखा बावड़ी येड़ बाग येड़ है का दिसली का आणि बरस तुम्हाला दाखवते कुत्रे भुकणार तर नाहीत ना. तर आता इथे याची भाजी आहे कयाची म्हणजे चला काय म्हणजे चला. तर तुम्हाला घासाची भाजी दाखवते घासाची तुम्हाला म्हणलेलं ना मी घासाची भाजी मी तुम्हाला दाखवणार. आता रस्त्याला चालले मग आता हे भेटलंय म्हणलं चला आता. तर ही आहे घासाची भाजी. हो बे इथं तर मालक पण आहेत ते बाई चोरून घेणार होती की मी आता. तर मी तुम्हाला दाखवलं सांगितलं होतं मित्रांनो घासाची भाजी म्हणजे जनावराला टाकते तर शेळ्याला गाईला खूप छान लागते म्हणजे लय खाते ते आवडी ना. पण ही आहे ना भाजी पण इतकी छान लागते मेथीची भाजीला काय करताय अशी भाजी मस्तपैकी लागती. हा मला एक थोडा हा हो आले आले. तर दाजी इकडे उभा राहिले तब ते दाजी तिथे उभा राहिले मला म्हणजे चल लवकर चल लवकर मी मला थोडा घ्यावा तर शॉट. तर चला आता पोरं इकडे उभा राहिले बघा मग कशाला उभा राहिले माहिती का तुम्हाला माझ्या शिल्पी गेलं उभा राहिले पाहिलं का मी आहे का मग डॅक सुपरस्टार हाय का रे हाय का रे की हाय तिथे उभा राहिले तो दाजी मला आरडायला लागले पाहिलं का मला म्हणजे चल लवकर बघा. मी पण चालले आता तर माझ्या हातामध्ये तैली आहे मग अवतार तुम्ही पाहिला नाही अजून कसा आहे तर हवा मी तुम्हाला दाखवते हा अवतार कसा आहे तर कॅमेरा मी इकडून केला आहे. हाय दिसते का मी हां. तर आता ही तैली बघा आणि मग अवतार बघा कसा येडेवाणी झालेला आहे तर आज येडी बाय आहे का मी तुम्ही तर हो सांगितलं ताई काय आहे आता हे तर काय करणार आता वावरातलं काम सुरू होईल ना आता आपले तर असंच अवतार बघायला भेटन तुम्हाला मग कारण की वावरामध्ये कसं आहे माहिती आहे ना तुम्हाला असंच राहावं लागत आहे की नाही. तर आता चालू दाजी तिकडे चालले तर हे चालू करायला तर आम्ही आलो तर आम्ही वावरामध्ये आणि मी म्हटलं चला आता तुम्हाला आता मोटर चालू करून दाखवावा फायनली. आणि मला लयच झालं आहे बाबा दिसते का नाही काय माहित मी कारण की उलटा कॅमेरा घेतलेला मी दम लागला बाबा मला. तर साडी घालून आले ते म्हणता सांगितलंय साडीवर तर बसता येत नाही ना तर हा बसता येत नाही पण पॅन्ट घातलेली मी असल्या खाली बघा तुम्हाला दाखवते दिसते का हा तसल्या घातलेली. आणि आता मी म्हणलं चला आता उद्या पेरायचं आहे आपल्याला आणि आम्ही बघायला आता मी काय पाणी आलं अजून बघितलं नव्हतं
मग मला चला आता बघा होतं तर तुम्हाला दाखवते आता मी कसं कसं स्टार्ट केलं आणि पाणी आणलं पण तुम्हाला दाखवते कारण की लय एक मनामध्ये एक इच्छा होती आहे की नाही होती का नव्हती संगीता ताईचं तुमच्या होती का नाही आणि सगळं तुमच्यामुळे झालंय भावानो बहिणो तर खरं थँक्यू सो मच लव यू सगळ्याला आणि आज अक्षरशः तो दिवस आलेला आहे आता मी रडन काय दाजी मी दिसते काय दिसते ना कारण दाजीकडं उलटा कॅमेरा आहे आणि फायनली तो दिवस आला आहे आता मी थोडंफार रडणार आहे कारण की थोडं दाखवणार ना तुम्हाला लोक भया नाही का थोडं थोडं नाटक करून जायचं पण मी त्याला काहीही करणार नाही आहे कारण की जे आहे तेच आहे तुमची संगीत ताई रिअल तुमच्या तोंडावर बाया काही दुसरं काही असं घर बीर काही नवीन असं हे केलं तर त्या रडतात लय लय रडू आला पण मला नाही रडू यायना आज नाही आहे ना येरी आंत मला येत आहे पण नाही ना रडायचं आहे कशाबद्दल एवढं खुशीची बात आहे हां थोडे म्हणजे थोडे खुशीचे असू येते ना आले ते त्यांना येणार नाहीत कारण की तसेच अशी बिना कारण रडत राहते मी तर सगळ्या डोळ्यातले आज जाते भाई आंधळी झाले मी आंधळी काय मित्रांनो रडू रडू बस रडू येत आहे ना मला हां त्याच्यामुळं तर चला आता फायनली आता दाजी चालू करून दाखवायला येतं आणि तुम्हाला मी चालू करून दाखवते चला तर मग तर पै बघा आता आता मग आपल्या याचा पै बघा आणि आपल्याला लवकर शी ठोकून पण घ्यायचं इथं आहे की दाजी तर दाजी बघा आता चाललंय दाजीचं काम सुरू आता दाजी चालू करणार मोटर आणि मग मी दांगर करणार या डिंकी टिका तर बघा असं आता हे लावेल हां आणि अजून आपली पेरणी नाही झाली मित्रांनो हे बघा अजून आपली पेरणी पण राहिलेली आता उद्या आपल्याला पेरणी करायची जे तुम्ही बोलला तेच टाकायचे आपलं सोयाबीन टाकायचे कापूस बिपूस सरकी नाही लावायची तर अजून याला मोगड्याला पण लाभ मोगड्याचं नाही आता कारण की मोगड्याला आहे ना 9-10 हजार रुपये खर्च होतील मित्रांनो हे खरंय ना 9-10 हजार रुपये खर्च होतील त्याच्यामुळं का मोगडून नाही घ्यायचं आणि ढेकळं बघा इरगळीत आता आहे की नाही हां पावसाने इरगळीत की ढेकळं तरी पण इरगळीच आहे तर हो आता बघू उद्या पेरणी करू आणि आता चला तर मग मी तुम्हाला दाखवते आता पूर्ण व्हिडिओ तर हे असं स्टॅटर लावावं लागत आहे बघा ते बघा आहे का दाजी लावायला लागली तर इकडं करंटचं आहे ते तिकडे हे तर ते पेटीमध्ये ते बसत नाही अजून असं लावले आणि आता टेस्ट तुमच्याकडेच आहे की तर आता येणार आहे का मी कधी येते असं वाट पाहिले जस काय मी तरी येवाची चोट पाहिली आहे की नाही मित्रांनो आता सुरू होईल थांब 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 लाईट आहे का त्याची पण इथून यायली का हे बघा तर बघा मित्रांनो डिंकटिका फायनली फायनली पाणी आज बघा मित्रांनो आपल्या वावरामध्ये पाहिलं का हां तर आता दाजी विडे घेते ना काय का नाही मस्त पै बघा आता मला काय वाटते मी आज बघा काय तर काय वाटते का तुम्हाला दाजी मला विडिओ बघा तर फायनली पाणी कम नाही पिलं माहिती का कारण की आपल्याला पहिलं जीव घालायचं तर
फुलं लेकरं म्हणा का किंवा कोणी का होईना जेव घालतात नंतर आम्ही पाणी पिणार. अजून पाणी पिलेलं नाही तर आम्ही तर म्हणून पिलं नाही. तरी पण बघा नक्कीच कमेंट टाका, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खपखप खपटप एक एक लाईक करा, शेअर पण करा व्हिडिओ. हां कारण आता मला काही सुचलं नाही एवढं बोलता. आता मी आज बाय, टेक केअर, जय गावी. बघा मयामुळं म्हणजे त्याच्या सुनामुळं झालं का नाही त्याच्या वावरामध्ये.